नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल इन्फोमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण मध्य रेल्वेमध्ये अप्रेंटिस पदाच्या 2409 जागासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर चला आपण व्हिडिओ चालू करूया. तर व्हिडिओ चालू करत असताना मी सर्वांना विनंती करतो की जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आणि ज्या मित्रांनी 10वी करून ITI केलेलं असेल आणि जे सरकारी नोकरी किंवा अप्रेंटिसच्या शोधात असतील अशा मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांच्यासाठी ही एक सुवर्णसंधी होऊ शकते. तर आज आपण पाहूया की 2409 टोटल पदे आहेत. त्यासाठी शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण किंवा ITI असणं आवश्यक आहे. मध्य रेल्वे हा भारतातील प्रमुख रेल्वे झोनपैकी एक झोन आहे, जो देशाच्या मध्यवर्ती भागाचा समावेश यामध्ये होतो. तर आमच्या वेबसाईटला व्हिजिट करून तुम्ही जाहिरात पाहण्यासाठी इथे क्लिक करू शकता. साईट पाहण्यासाठी किंवा अप्लाय करण्यासाठी इथे क्लिक करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 28 सप्टेंबर 2023 आहे. म्हणजे आपल्याकडे अर्ज करण्यासाठी अजून 1 महिना आहे. टोटल पदांची संख्या 2409 आहे. पदाचे नाव आहे अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी किंवा आपण शिकाऊ उमेदवार आपण म्हणू शकतो. तर इथे आपण विभागवार पदसंख्या पाहणार आहोत. पुणेसाठी 152 पदे आहेत, नागपूरसाठी 114 पदे आहेत, मुंबईसाठी 1649, भुसावळसाठी 296, सोलापूरसाठी 76 अशी टोटल पदसंख्या आहे 2409. आता यासाठी शैक्षणिक पात्रता जसं आपण म्हटलं 50% गुणासह 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तर उमेदवाराने संबंधित ट्रेडमध्ये NCVT किंवा फिटर, वेल्डर, कार्पेंटर, पेंटर, टेलर, इलेक्ट्रिशियन, मशिनिस्ट, मेकॅनिक, डिझेल मेकॅनिक, लॅब असिस्टंट, टर्नर, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक, शीट मेटल वर्कर, वेंडर, मेकॅनिक, मोटर व्हेकल, इलेक्ट्रॉनिक सिस्टम मेंटेनन्स म्हणजे ITI मधल्या बऱ्याचशा ट्रेडचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर ह्या जी जागा आहेत त्यासाठीची आवश्यक वयोमर्यादा आहे 29 ऑगस्ट 2023 रोजी अर्ज करत असणाऱ्या उमेदवाराचे वय हे 15 ते 24 वर्षामध्ये असावे. ST, SC आणि ST-SCसाठी 5 वर्षाची सूट जे नेहमी असते त्याप्रमाणे आहे. OBCसाठी यामध्ये 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. म्हणजेच OBC उमेदवार 24+3 27 आणि SC-ST उमेदवार 24+5 29 वर्षापर्यंत यासाठी अप्लाय करू शकतील. एक्झाम फीचा विचार केला तर जनरल आणि OBCसाठी इथे अप्लाय करत असताना आपल्याला ऑनलाईन 100 रुपये फी भरायची आहे. ST, ST, PWD किंवा महिलांसाठी तर कोणत्याही प्रकारची फी नाही आहे. त्यामुळे तुम्ही जर जेंडर महिला निवडलं असेल तर ते फीचं ऑप्शन येणार नाही किंवा कॅटेगरीमध्ये आपण जर SC-ST निवडलं असेल तर इथं पण फीचं ऑप्शन येणार नाही आहे. आणि वेतनमान इतर भाई जर बघितलं तर जे वेतनमान आहे ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नियमानुसार रेल्वेचे वेतनमान मिळत असतं. अर्ज करण्याची प्रक्रिया आहे रेल्वेच्या अधिकृत वेबसाईटला व्हिजिट करायचे, जिचा लिंक ॲड्रेस आम्ही वर दिलेला आहे आमच्या वेबसाईटवर. त्याप्रमाणे अर्ज करायचा आहे. अर्ज करत असताना जी जाहिरात आहे संपूर्ण डाउनलोड करा, एकदा नीट वाचून घ्या आणि त्याप्रमाणे जसं सांगितलेलं आहे फोटो, सिग्नेचर आणि विविध जी माहिती आहे ती अपलोड करा आणि परीक्षा फी सबमिट करा आणि त्याप्रमाणे अर्ज तुम्ही शेवटचा सबमिट करू शकता. महत्त्वाचं म्हणजे ह्या 2409 जागा आहेत सेंट्रल रेल्वेतर्फे आहेत आणि ह्यातील बरेच म्हणजे बहुतांश भाग हा महाराष्ट्राचाच आहे सर्व. त्यामुळे सध्याचे विभाग आहेत ते पूर्णपणे महाराष्ट्रातील आहेत. जर तुम्ही 10वी पास नंतर ITI केला असेल तर आपल्यासाठी ही सुवर्णसंधी आहे, जेणेकरून भारतीय रेल्वेमध्ये अप्रेंटिस केल्यानंतर येणाऱ्या भरतीमध्ये तुम्ही अप्लाय करून सरकारी नोकरी होण्याचे आपले स्वप्न पूर्ण करू शकता. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जर व्हिडिओ आपल्यास आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा आपला व्हिडिओ आपल्या ITI केलेल्या मित्रांच्यासोबत शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा आपण अशाच एका नव्या व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत हॅव अ गुड डे, टेक केअर अँड बाय बाय.